अनंत टी दे रिफ्रेश हमी. कार्यकर्त्याला 10 वर्ष या मतदारसंघामध्ये प्रतिनिधी करण्याची संधी आपण या ठिकाणी दिली. खरं तर 10 वर्षामधील प्रत्येक दिवस आणि प्रत्येक वेळ मी मतदारसंघातील विकासासाठी आपल्यातील सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी खर्च घालवली आहेत. म्हणूनच आपलं सर्वांचं मनापासून अभिनंदन की आपण एवढ्या संख्येत उन्हात या ठिकाणी उपस्थित आहात. खरं तर हे ऋण मी कधीच फेडू शकत नाही. आज व्यासपीठावरच्या अनेक मंडळींना माहीत असेल की संघर्ष केलेल्या एका कुटुंबातनं मी माझा राजकीय संघर्ष सुरू ठेवला. खरं तर 10 वर्षापूर्वी मला तुम्ही आमदार केलं. खरं तर त्यावेळी माझ्या वडिलांना त्यावेळी खूप आनंद झाला होता, कारण संघर्षामध्ये केलेला आपला संघर्षामध्ये करून आपला मुलगा आमदार झाला. खरं तर आज हे सगळं बघण्यासाठी ते पाहिजे होते, पण ते नाही होते. परंतु आज माझे वडील नाही आहेत. खरं तर माझा भाऊ राजकारणामध्ये नाही, सुशांत राजकारणामध्ये आहे. परंतु हे सगळं करताना आज तुमच्यासारखेच कार्यकर्ते माझे वडील भाऊ म्हणून मला या ठिकाणी सहकार्य करतील, आशीर्वाद देतील याची मला खात्री आहे. खरं तर या मतदारांचा कुठलाही अपमान न होण्याचा, तुमची मान माझ्यामुळे कुठे खाली जाण्याचा एकही प्रसंग मी या ठिकाणी होऊ दिला नाही. 50-50 खोके प्रवीणबाईंना माहिती आहे की त्यांचे सहकारी मंत्रिपदासाठी कसे धावत गेलेत. परंतु आम्ही 50 खोके असून देत, मंत्रिपद असून देत, चारही आता 4थी निवडणूक मी लढवतोय. एकच पक्ष आणि एकच नेत्याच्या नेतृत्वाखाली मी निवडणूक या ठिकाणी लढवतोय. आज खरं तर मला ऑफर अनेक आल्यात, परंतु माझ्यावर चौकशी सुद्धा 2.5 वर्ष सुरू आहे. 2.5 वर्ष चौकशी सुरू असताना सुद्धा एकही रुपयाचा 2.5 वर्षात कोले साहेब त्यांना एकही रुपये या ठिकाणी माझ्या विरोधात या ठिकाणी 1 रुपयाचा भ्रष्टाचार केलेला मिळाला ते शोधू शकले नाहीत. खरं तर मी आजही सांगतो, ज्यावेळी माझा 1 रुपया भ्रष्टाचार असेल तेव्हा मला या ठिकाणी फासावर या ठिकाणी लटकवा, कारण मी सर्वसामान्य लोकांचा एक कार्यकर्ता म्हणून आहे. जनतेच्या ताकदीवर अनेक आव्हानं आम्ही तोंड केलेलं आहेत. आज आपण बघितलं की भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं गेल्या 2.5 वर्षामध्ये सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झाली आहेत. ते काढण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं भ्रष्टाचाराचं प्रकरण काढल्यानंतर काय आरोप करतायत विरोधक की यामध्ये वैभव नाईक असतील आणि वैभव नाईकांच्या कुटुंबियांना पाकिस्तानात जावं लागले. अशी प्रवृत्ती यांची आहे की कुटुंबांचं पण जाणार. हे झालं तर आरोप झाले तर काय करायचं, माझ्या कुटुंबावर कसा हल्ला करायचा, माझ्या कुटुंबाला कसं पाकिस्तानमध्ये पाठवायचं, या ठिकाणी असे विरोधक खरं तर दुश्मनांना सुद्धा मिळू नयेत असे विरोधक या जिल्ह्यामध्ये आहेत. यांना आपण या निवडणुकीमध्ये धूळ टाकली पाहिजे. खरं तर तळागाळामध्ये काम करताना आज सतीश सावंत आहेत, परशुरामजी उपरकर आहेत, अनेक मंडळी आहेत, लोकप्रतिनिधी राहिलेली आहेत. काल खरं तर एक आमदार सांगत होते कणकोलीचे की मी विकास केला नाही. खरं तर मी ताकदीने सांगतोय, या दोन्ही मतदारसंघामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये विकास झाला, प्रामाणिक विकास झाला, भ्रष्टाचारावरील विकास झाला. तुमच्याकडे असेल मला सांगा, मी या ठिकाणी उद्या उमेदवारी अर्ज मागे घेतो. कणकोलीच्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये असलेल्या फोंड्यामध्ये कोल्हापूरला जाणारा रस्ता गेले 2 वर्ष बंद आहे. सावंत साहेब बरोबर ना, 2 वर्ष रस्ता बंद आहे. भ्रष्टाचार करून रस्त्याची 100 कोटी रुपयाची कामं काढायची आणि त्यातनं भ्रष्टाचार करायचा आणि 2 वर्ष कोल्हापूर जाणारा बस रस्ता तुम्ही सुरू होऊ शकले. वस्तुस्थिती आहे. शेजारच्या मतदारसंघात दीपक केसरकर दरवर्षी सांगतात निवडणुकीत की स्पेशालिस्ट हॉस्पिटल काढतो म्हणून. खरं तर माझ्या मतदारसंघात महिला हॉस्पिटल या ठिकाणी उभं राहिलंय, शासकीय मेडिकल कॉलेज माझ्या मतदारसंघामध्ये उभं राहिलंय. तुम्ही या ठिकाणी आश्वासनं देत आहेत. तुमच्याकडे अनेक वर्ष सत्ता असून सुद्धा या ठिकाणी तुम्ही आश्वासन देत आहेत. आज पाण्याचं एखाद्या विरोधकांनी सुद्धा आरोप केल्यानंतर तो आम्ही पुढच्या वेळी ती चूक सुधारण्याचा निश्चित प्रयत्न करतो. मला आठवत आहे की माजी आमदार पुष्पचंद सावंतांनी गेल्या प्रचारामध्ये मला सांगितलं होतं की वैभव तुम्ही या मतदारसंघामध्ये पाण्याचं काम केलंच नाही. मी तो या ठिकाणी बघितलं आणि 2 वर्ष फक्त उद्धवजी मुख्यमंत्री होते. माझ्या मतदारसंघामध्ये आज भडगावचं काम सुरू झालंय. माझ्या मतदारसंघामध्ये मसुऱ्याचं पाण्याचं काम सुरू झालंय. माझ्या मतदारसंघामध्ये आमरळची पाणी पुरवठा योजना पूर्ण झाली आहे. माझ्या मतदारसंघामध्ये घोडक्याची नळ योजनेची वर्क ऑर्डर या पाणी पुरवठ्याची वर्क ऑर्डर पूर्ण झाली आहे. आज संपूर्ण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या 8 नगरपालिका आहेत. अमृत योजना गेली 10 वर्ष सुरू आहे. खरं तर उद्धवजी मुख्यमंत्री असताना ही योजना सुरू करून घेतली आणि एकमेव असलेल्या मालवण शहरामध्ये पाणी योजनेची वर्क ऑर्डर निघाली. यावर्षी या ठिकाणी काम सुरू होईल आणि पाणी या मालवण शहरात मिळेल. एकाही नगरपालिकेला मिळाली नाही, ती माझ्या नगरपालिकेला मालवणला या ठिकाणी मिळाली आहे. नाहीतर केसरकर सांगतायत दरवर्षी रेडीवरून पाणी आणतो, तिलारीवरून पाणी आणतो. आणलं भाई,
आणि आम्ही या ठिकाणी हे करून दाखवलंय. हे फक्त तुमच्या सर्वसामान्य लोकांच्या या ठिकाणी केलंय. आज शेतकऱ्यांच्या भात पिकाचं असून देत, खरं तर आंबा काजूचं सतीश सावंतांना माहिती आहे की आंबा काजू फळ पीक विमा न होता आम्ही तो उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना आंबा फळ पीक विमामध्ये आणला आणि शेतकऱ्यांना कोट्यावधी रुपयाचा फायदा करून दिला. परंतु आज सरकारमधील प्रतिनिधी मात्र आपल्या शेतकऱ्यांना नुकसान करण्याचं या ठिकाणी काम करतायत. आज भाताला खरेदी खरं तर संघाचे विक्टर डॉन्टस मला माहिती आहे की फेब्रुवारी मार्च मध्ये खरं तर भात खरेदी व्हायची. आम्ही आमदार झाल्यानंतर सातत्याने पाठपुरावा केला, विधानसभेत प्रश्न मांडले आणि ऑक्टोबरमध्ये भात खरेदीची या जिल्ह्यामध्ये 78 केंद्र एकाच वेळी सुरू केलेले आहेत. आज एलईडी फिशिंगचे आहेत. सातत्याने एकमेव आमदार असेल की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एलईडी फिशिंगच्या विरोधात सातत्याने आवाज उठवत होतो आणि म्हणून आज खरं तर विरोधकांनी सांगायचं, आज विरोधक पारंपरिक मच्छीमारांची बाजू घेत आहेत. हे एलईडीची फिशिंग कोणचे आहेत, कुठले ग्रामपंचायत सदस्य आहेत, कुठले नगरसेवक आहेत, कुणाचे पैसे त्यामध्ये आहेत, इथले माजी पालकमंत्र्यांचे एलईडी किती होते, या सगळ्याचा विचार आपल्याला करायला पाहिजे. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होईल त्या त्या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी आम्ही पाठी राहू. आज खरं तर सतीश सावंत साहेब आहेत, परशुरामजी उपरकरांनी काल आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. खरं तर एखाद्या भूमिका आपल्याला विरोधातली भूमिका विरोधात मांडायची आहेत. आज मी विरोधकांवर जास्त बोलणार नाही, परंतु नारायण राणेंनी काल माझ्यावर आरोप केला की मी 10 वर्षात काय केलं. खरं तर मी आरोपांना उत्तर या ठिकाणी तुमच्या समोर दिलेलंच आहे. परंतु मी आज आमदार झालोय, मी आज आमदार म्हणून तुमच्या समोर आहे. खरं तर नारायण राणेंची दोन्ही मुलं या ठिकाणी आमदार कशासाठी आहेत, त्यांना आमदारकी कशासाठी पाहिजे की कणकोलीत त्यांचा एक बंगला आहे, तो एका मुलाला बंगला दिला आणि एका मुलाला आमदारकी करायची आहे. मालवणमध्ये एक बंगला आहे, मालवणमध्ये पेट्रोल पंप आहेत, मालवणमध्ये हॉटेल आहेत, ती सरंजाईशाही एका मुलाला द्यायची आहे. ही सरंजाईशाही आपण चालू द्यायची नाही. लोकशाहीमध्ये सामान्य कार्यकर्त्यांनी लोकांसमोर आलं पाहिजे, सामान्य कार्यकर्त्यांनी लोकांची भूमिका मांडली पाहिजे, तरच आपण ही या ठिकाणी भूमिका आपण घेऊ शकतो. आणि मी एकच सांगतो जाता आता की खरं तर मी उमेदवार म्हणून 10 वर्ष तुमच्या समोर आहे, माझं काम तुमच्या समोर आहे. मी तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालेला आपण बघितलेला आहे. कोरोना झाला तेव्हा मी जबाबदारीने सांगतोय की लोकप्रतिनिधी मधला पहिल्या 1 महिन्यामध्ये सगळे फोटो काढा की 1 महिन्यामध्ये वैभव नाईक हा रस्त्यावर फिरत होता, माझी किंवा कुटुंबाची मी पर्वा केली नाही. 1 वर्ष जे आता आरोप करतायत सत्ताधाऱ्यांमध्ये, एका जरी माणसाने सांगितलं लोकप्रतिनिधी पहिल्या महिन्यामध्ये आम्ही असो एखादी पेपर कातरून दाखवा, उद्या या ठिकाणी उमेदवारी मागे घेईल. सुखदुःखामध्ये आम्ही सहभागी होणारे सामान्य कार्यकर्त्यांचे प्रतिनिधी आहोत, एवढंच तुम्हाला सांगतो. तोक्तीवादळ आलोक खोबरेकरांना माहिती आहे, 8 दिवस घरी गेलो नाही, लोकांना जोपर्यंत सुरळीत सेवा झाली नाही तोपर्यंत तोक्तीवादळामध्ये 8 दिवस घरी गेलो नाही, लोकांच्या सेवेमध्ये राहिलो. पूरग्रस्त असेल कुठे असेल तर आमदार वैभव नाईक एवढ्यासाठीच जातो की मायाच्या कार्यकर्त्याला जबाबदारीने या ठिकाणी लोकांनी दिलाय. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आज आपण बघितलं असाल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने पैसे वाटलेत हे भ्रष्टाचाराचे पैसे होते. छत्रपती शिवाजी महाराजांचं असून देत, सिंधुदुर्ग किल्ला असून देत किंवा इथली रेल्वे स्टेशन असून देत, इथले रस्ते असून देत, ह्या भ्रष्टाचारातनं या ठिकाणी हे पैसे वाटले गेलेले. आज जिल्हा परिषद मध्ये पहिल्यांदा बाउन्सर गेलेत. खरं तर 3-4 महिने तुमचे झालेत खासदारकीला, पुन्हा ही ठोकशाही दडपशाही काढतायत. लोकांना शांत जगण्याचं असेल तर बाउन्सरची प्रकरणं झाली आहेत, ती प्रकरणं पुन्हा पुन्हा होतील. म्हणून तुम्हाला कळकळीचे आवाहन करतो की असं प्रकरण होऊ देऊ नये. आज खरं तर माझ्या विरोधात जे उमेदवार आहेत ते पण 10 वर्ष लोकप्रतिनिधी होते, 5 वर्ष ते खासदार म्हणून काम करत होते, 5 वर्ष त्यांचे वडील केंद्रीय मंत्री होते, ते सत्तेत होते. मी या ठिकाणी सर्वसामान्य गेले. खरं तर 2 वर्ष आम्ही उद्धवजींच्या काळामध्ये सत्तेत होतो, 2.5 वर्ष आम्ही विरोधी पक्षात होतो. परंतु मी जर कामं केलेली असेल, माझा जर काम श्रेष्ठ असेल तरच मला या ठिकाणी मतदान करा. दोघांची कामाची तुलना करा. मी किती गावामध्ये गेलोय, मी किती सुखदुःखामध्ये सहभागी झालोय. जर मी सुखदुःखामध्ये तुमच्यावर असेल तरच मला या ठिकाणी मतदान करा, असं कळकळीचं आवाहन या ठिकाणी करतो. खरं तर आता उद्धवजी ठाकरे आणि महाविकास आघाडी शरद पवार साहेब राहुल गांधी नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या सरकारचं लोकसभेमध्ये 31 पेक्षा जास्त जागा आल्या आहेत. आता आपण महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे. खरं तर या राज्यामध्ये सरकार येणार आहे, त्याच्या सरकारमध्ये या ठिकाणी मला प्रतिनिधी करण्याची संधी तुमच्यामुळेच फक्त मिळू शकते. त्यामुळे तुम्हाला एक कळकळीचं आव्हान आहे, यावेळी एक वेळ मला संधी द्या, त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याशी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न या ठिकाणी करेन. आज वरिष्ठांचं, माझ्या कार्यकर्त्यांचं, कारण कार्यकर्ता हा खरं तर एखाद्या कार्यकर्त्याला आम्ही कधी भाऊ सहकारी मानला, त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहिलो आणि म्हणूनच आज मला त्रास झालाय, आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्रास झालाय. परंतु हा त्रास 23 तारीख नंतर होणार नाही याची खबरदारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकासासाठी आपल्याला मत मागितलं पाहिजे, या ठोकशाहीच्या विरोधात मत मागितलं पाहिजे आणि सरकारमध्ये आम्ही सहभागी होणार म्हणून या ठिकाणी मत मांडलं पाहिजे. आणि ही जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती पुन्हा या जिल्ह्यामध्ये होऊ देता कामा नये, यासाठी मत मांडलं पाहिजे. आपण एवढ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.